टू व्हीपीडी एज्युकेशनल. काहीच MS सेट म्हणजे महाराष्ट्र सेट हा एक्झाम सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी, आपण त्याला फॉर्मली पुणे युनिव्हर्सिटी असं म्हणतो, या युनिव्हर्सिटी मार्फत हा एक्झाम 26 सप्टेंबर 2021ला म्हणजेच रविवारी कंडक्ट केला जाणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे. गाईज, जे विद्यार्थी फर्स्ट टाइम एक्झाम देत आहेत त्यांना अनेक क्वेरीज आहेत OMR शीट बाबत किंवा पेन कोणता वापरायचा, या म्हणजे इथून बेसिक एकदम क्वेरीज आहेत. त्या सर्व क्वेरी मी या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नेट सेट पेट यांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि गाईज, आपल्या VPD एज्युकेशन टेलिग्राम चॅनल आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली, त्याला जॉईन करा जेणेकरून कुठले अपडेट असेल, कोणती PDF असेल ती तुम्हाला तिथे इमिजिएटली भेटून जाईल. गाईज, जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांना एक इन्फॉर्मेशन सांगतो. गाईज, पेपर फर्स्ट आहे जो सर्व पॅकेटसाठी कॉमन असतो, त्यासाठी आपण पूर्णपणे क्रॅश कोर्स 120 व्हिडिओमध्ये डेव्हलप केलेला आहे. पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि या 120 व्हिडिओची रिव्हिजन आता आपण सुरू केलं आहे. रिव्हिजनमध्ये हायर एज्युकेशन, टीचिंग ॲप्टिट्यूड, रिसर्च ॲप्टिट्यूड हे 3 युनिट आपण कंप्लीट केलेलं आहे. गाईज, यांचा ॲडव्हान्टेज घेण्यासाठी आपल्या VPD एज्युकेशन यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही हे व्हिडिओ कव्हर करू शकता किंवा आपल्या VPD एज्युकेशन टेलिग्राम चॅनलला जाऊन तिथे सर्व लिंक अवेलेबल आहे. तुम्ही पेपर फर्स्टमध्ये चांगला स्कोर करायचा असेल तर या व्हिडिओला फॉलो करू शकता. गाईज, आता आपण वळूया आपल्या टॉपिककडे, की मला बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट अशा आल्या, सर OMR शीट आहे त्याबाबत थोडी इन्फॉर्मेशन सांगा, किंवा सर बेसिक एकदम पेन कोणता वापरायचा, लाल वापरायचा, निळा वापरायचा, काळा वापरायचा, कुठला पेन वापरायचा. तर बेसिक एकदम गोष्टी सांगणार आहे मी या व्हिडिओमध्ये. सुरू करूया. तर सर्वात एक फर्स्ट क्वेश्चन होता मला विद्यार्थ्याचा, सर दोन म्हणजे एक्झाम फर्स्ट आहे, एक्झाम म्हणतो ते पेपर फर्स्ट आहे आणि पेपर सेकंड आहे. पेपर फर्स्ट आणि सेकंड यामध्ये गॅप असेल का, म्हणजे यामध्ये काही कालावधी मोकळा असेल का? येस, यामध्ये 30 मिनिटाचा गॅप असतो. तर नेट एक्झाम पाहिलं, UGC नेटचे एक्झाम तर 3 तास असतात, कंटिन्यूली एक एक्झाम असतो. पण सेट एक्झामचं ऑफलाईन असल्यामुळे तसं नसतं. पेपर फर्स्ट झाल्यानंतर 30 मिनिटं गॅप असतो, नंतर पेपर सेकंड हा तुमचा होत असतो. तर हे क्लिअर झालं. त्यानंतर सेकंड क्वेरीज अशी की सर पेन कोणता वापरायचा. पेन वापरायला 2 परमिशन आहे, एक तर म्हणजे ब्ल्यू, दुसरा नंतर ब्लॅक किंवा ब्ल्यू या दोन्हीपैकी एक कुठलाही पेन वापरू शकता. पेनमध्ये तुम्हाला जास्त काही रोल नाही आहे, पेन कुठलाही वापरा. पण पेन वापरताना एक चुकी मात्र करू नका. ती चुकी म्हणजे अशी, जी OMR शीट आहे यामध्ये तुम्ही हे पहा, नंबर तुमचा टाकायचा असतो. तुम्ही आधीच मी क्लिअर केलं ते मागच्या व्हिडिओमध्येच, पण पुन्हा सांगतोय, जेव्हा तुम्ही नंबर टाकता तो नंबर टाकताना इथं राऊंड करता, तो राऊंड चुकून देऊ नका. जर एक जरी राऊंड चुकला, फॉर एक्झाम्पल तुमचा 6 अंकी नंबर आहे, 6 अंकामधला एक जरी अंक इकडे तिकडे झाला, पेपर चेक होणार नाही. आणि पेपर फर्स्टमध्ये जर तुम्ही चुकी केली तर पेपर फर्स्ट चेक होणार नाही, आणि पेपर फर्स्ट चेक झाला नाही तर पेपर सेकंडही चेक होत नाही. लक्षात ठेवा. सेट एक्झामचं कसं आहे, पेपर फर्स्ट आधी चेक होतो, पेपर फर्स्ट तुमचा चेक झाला तरच पेपर सेकंड हा चेक होतो. एक पेपर फर्स्ट चेक नाही झाला तर पेपर सेकंडही चेक होत नाही. यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगितली. एक्झामला काय करायचं, एक पेन्सिल घ्यायची, पेन्सिलला टोक करायचं आणि टोक केल्यानंतर तुमचा नंबर पेन्सिलने आधी पहा, असं थोडंसं म्हणजे इथं फॉर एक्झाम्पल आता माझा नंबर आहे 8888245, कसं यायचा नंबर आहे फॉर एक्झाम्पल, पहिल्यांदा काय 8 आहे, तर पहिल्या रकान्यात 8 कुठे आहे तिथं 8 शोधायचं आणि पेन्सिल एक छोटीशी ते टिप मार करायची 8वर. नंतर दुसऱ्या रकान्यात 8 कुठे आहे तिथं एकदम छोटीशी टिप मार करायची पेन्सिलने. कारण का अनेक विद्यार्थी इथं चुका करतात आणि मागच्या वेळेस 10 ते 12 विद्यार्थ्यांचं असं झालं की पेपरला त्यांनी नंबर व्यवस्थित टाकला नाही, त्यामुळे त्यांचा एक्झाम हा क्वालिफाय होऊनही रिझल्ट आला नाही. म्हणजे त्यांना माहित असतं आपण योग्य प्रकारे एक्झाम दिलाय पण रिझल्ट आला नाही या चुकीमुळे. म्हणून एक्झामला नंबर योग्य प्रकारे टाका, सर्वात मेन रोल तोच आहे. त्यानंतर आता नाव कसंही टाकलं तरी काय हरकत नाही. नाव म्हणजे तुमचं नियमानुसार सरनेम आधी पाहिजे, नंतर म्हणजे ऍडमिट कार्डवर जे नाव आहे ना ॲज इट इज तच टाकायचं असतं. पण काहींचं इथं नावच बसत नाही, म्हणजे काहींची मोठे नाव असतात इथं नाव बसत नाही. जितकं बसते तितकं टाकलं तरी हरकत नाही. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाव सरनेम टाकल्यानंतर एक गॅप द्यायचा, त्यानंतर सेकंड, त्यानंतर पुन्हा गॅप द्यायचा, नंतर थर्ड नाव, अशा प्रकारे तुम्ही नाव टाकायचं. आणि त्यानंतर सपोज तुमच्याकडून काही चूक झालीच, एक्झामला तुम्ही नंबर टाकताय, इथं नंबर टाकताना, सीट नंबर टाकताना किंवा सब्जेक्ट कोड टाकताना काही चूक झालीच तर त्याचं काहीच सोल्युशन नाही. पेपरला एकदा चूक केली, चुकीला माफी नाही, हा डायलॉग लक्षात ठेवा. इथं चुकीला माफी नाहीच आहे खरंच. जर चूक झाली तर सुपरवायझर काहीही करत नाही, चूक तुमची तशीच राहते आणि एक्झाम काय होत नाही, चेकच होत नाही. लक्षात ठेवा. पुन्हा सांगाल, इथं चूक होऊन देऊ नका. इथं चूक झाली तुमच्या 6 महिन्याचा किंवा 1 वर्षाचा अभ्यास 0% व्हॅल्यू होईल लगेच. लक्षात ठेवा, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर जो सेट एक्झाम आहे, यावेळेस सेट एक्झामने कोरोनाबाबत एक प्रॉस्पेक्ट इश्यू केला आहे. महाराष्ट्र सेट एक्झामचं पाहू शकता, 26 सप्टेंबर 2021 आहे. या प्रॉस्पेक्टमध्ये त्यांनी काय म्हणलंय ते मी थोडक्यात मध्ये वाचतो. तर हे पहा, सेट एक्झामला तुम्हाला मी सांगितलं होतं किती टोटल 98,360 विद्यार्थी यावेळेस बसले आहे. म्हणजे फ्रिक्वेंटली कमी आहे. मागच्या वर्षी जवळजवळ 1,20,000 विद्यार्थी यावर्षी विद्यार्थी कमी बसले आहेत सेट एक्झामला. कोरोनामुळे अनेक विद्यार्थ्यांनी फॉर्मच भरले नाही. आता जे 98,360 विद्यार्थी आहेत त्यांचा एक्झाम
कशामार्फत होणार आहे तर 15 शहरामार्फत आणि किती सेंटर टोटल सेंटर आहेत त्याचे 220 सेंटर म्हणजे 15 शहर 220 सेंटर यामार्फत हा एक्झाम कंडक्ट केला जाणार आहे. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी यावर्षी पुण्यामधून सर्वात जास्त विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आहेत. इथं पाहू शकता पुण्यामधून किती 15,623 विद्यार्थ्यांनी काय केले फॉर्म भरले आहे. म्हणजे 98,000 पैकी फक्त पुण्यामधून किती 15,000 विद्यार्थ्यांनी म्हणजे राऊंड अप घेतलं तर 15,000 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आहे. आता ही झाली इन्फॉर्मेशन. त्यानंतर कोविड बाबत काय काय त्यांनी सूचना सांगितल्या आहेत ते मी डिस्कशन करतो. हे पहा, फर्स्ट आहे परीक्षा केंद्र 2 तास आधी खुले केले जाईल. म्हणजे तुम्ही परीक्षा म्हणजे हॉल आहे परीक्षा सेंटर आहे किंवा एक्झामचं जे आपण म्हणतो कॉलेज आहे त्या कॉलेजचे बेडिंगचं जे गेट आहे ना ते 2 तास आधी ओपन होईल. त्यानंतर परीक्षा केंद्रात विद्यार्थ्यांची शारीरिक म्हणजे फिजिकल डिस्टन्स ठेवून तुम्हाला बसायचं आहे बेसिक गोष्ट. त्यानंतर तुमचं मास्क असेल तरच तुम्हाला एक्झामला प्रवेश भेटेल. म्हणजे मास्क तोंडाला लावून जायचं आहे, मास्क काढायचं नाहीये. निदान प्रवेश घेताना तरी का लावायचं आहे. नंतर तुम्ही थोडंसं सुपरवायझर चांगला आला तर तुम्ही काढून ठेवू शकता कारण गरमीचे दिवस त्रास वगैरे होऊ शकतो. तर मास्क पाहिजेच कंपल्सरी. त्यानंतर विद्यार्थ्यांनी त्यांचे स्वतःचं सॅनिटाईज, स्वतःचा पेन आणि स्वतःच्या पाण्याची बॉटल हे तिन्ही गोष्टी घेऊन जायच्या आहेत. जर नेट एक्झामला गेले तर तुम्हाला पाण्याची बॉटलही नेता येत नाही, पेनही नेता येत नाही, काही स्वतःचं आत नेता येत नाही. तर सेट एक्झामचं उलट आहे. सेट एक्झामला स्वतःचा पेन पण पाहिजे, पाण्याची बॉटल पण पाहिजे आणि तुम्हाला जे सॅनिटाईजची बॉटल असेल ती तुम्हाला न्यायची. वर्किंगसाठी कुठली गोष्ट न्यायची नाही. वर्किंग पेज त्यांच्याकडून भेटतील किंवा आपले जे क्वेश्चन पेपर असतील त्याच्या मागच रफला तुम्हाला जागा दिलेली असते. आणि नेट एक्झामचं झालं तर नेटचं पण सांगतो थोडक्यामध्ये. नेट एक्झामला तुम्हाला पेन पण न्यायची गरज नसते आणि पाण्याची बॉटलही आत नेऊन देत नाही. दोन्ही तुम्हाला एक्झामिनेशन हॉलमध्येच भेटतं कारण ते कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम असतो. त्यानंतर विद्यार्थ्यांचे म्हणजे टेम्परेचर मोजलं जाईल म्हणजे शारीरिक तापमान मोजलं जाईल. हे आपलं हातावर आहे म्हणजे किंवा आपल्या डोक्यावरती गन असते एक छोटी ठेवून त्यांनी मोजतात. ते सर्वांचं नॉर्मली कॉमनच भरतं. त्यानंतर आता हे काही इतक्या महत्त्वाची गोष्ट नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा पेन आणि किंवा सॅनिटाईज बॉटल आणि मास्क हे घेऊन जायचं आहे. आणि 2 तास आधी आता तुमचं जर घर जवळ असेल सेंटर तुम्हाला माहीत असेल रोजचा रोड असेल तर इतक्या आधी जायची गरज नाही. एक म्हणजे 30 मिनिटं आधी जरी गेले तरी सफिशियंट आहे. जर तुम्हाला सेंटर वगैरे माहीत नसेल काय आयडिया नसेल तर लवकर निघा जेणेकरून तिथं लवकर पोहोचू शकता. त्यानंतर विद्यार्थ्यांनी स्वतःचं एक परीक्षेसाठी ओळखपत्र न्यायचं आहे. मग तिथं आधार कार्ड नेऊ शकता, पॅन कार्ड नेऊ शकता, कुठलंही जिथं तुमचा फोटो असेल, तुमची जन्मतारीख असेल असं एक काही न्यायचं ओळखपत्र न्यायचं आहे. आणि असं न्या जे फॉर्मवर तुम्ही फोटो अपलोड केलाय ना तो फोटो पण तुमच्या एक सोबत असू द्या कारण फोटो जर त्यांना आयडेंटिटी झाला नाही तर तुम्ही एक फोटो पण दाखवू शकता पासपोर्ट साईजचा. आणि पहा ज्या विद्यार्थ्यांना उशीर झाला त्यांना एकदा एक्झामिनेशन हॉलमध्ये घेतलं जाईल म्हणजे घेतलं जाणार नाही. म्हणजे 10 वाजल्यानंतर गेट बंद होतं आणि गेट बंद झाल्यानंतर कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असो तुम्हाला आत घेत नाही. म्हणजे बँकिंगचा असो कुठलाही असो UPSC असो MPSC असो एकदा गेट बंद झाल्यानंतर प्रवेश दिला जात नाही. म्हणजे इथं कॉमन गोष्टी. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी पेन म्हणजे मला कमेंट कोणत्या आल्या त्या सर पेन कोणता वापरू शकता नवीन विद्यार्थ्यांचे कमेंट आहेत तर ब्ल्यू आणि ब्लॅक या दोन्हीपैकी कुठलाही पेन वापरू शकता पण एकच वापरा. दोन्ही नका वापरू. ब्ल्यू घेतला तर ब्ल्यूच वापरा, ब्लॅक घेतला तर ब्लॅकच वापरा. त्यानंतर गॅप 2 पेपरमध्ये गॅप असतो का? येस 30 मिनिटाचा गॅप असतो म्हणजे अर्धा तासाचा गॅप असतो. त्यानंतर की OMR शीट कशी भरायची मी आता सांगितलं. OMR शीट भरताना इथं सीट नंबर तुम्हाला हाताने लिहायचा असतो तुमचा. लिहिल्यानंतर इथं जे आकडा लिहिला या बॉक्समध्ये तोच खाली काय करायचा असतो राऊंड करायचा असतो. इथं जो लिहिलाय तोच खाली राऊंड करायचा असतो. चुकूनही दुसऱ्या कॉलमला राऊंड देऊ नका किंवा बाहेरही जाऊन देऊ नका कारण सीट नंबर सर्वात महत्त्वाचा रोल असतो. लक्षात ठेवा. पुन्हा पुन्हा सांगतोय. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी इथं जे लिहिलंय ना तिथे ए लिहिलंय कारण येईलच राऊंड आहे. पहा इथं हेच पाच जा जिथं राऊंड दिलंय ना तेच इथं वरती दाखवलंय का आणि तेच तुम्ही सोडवताय का हे पण पहा. तर इथं ए दिलंय आणि तुमच्या हातात जर बीचा क्वेश्चन सेट असेल तर उपयोग नाही. बुकलेट जो इथं दर्शवलाय तोच तुमच्या हातात आहे का हे पण का कारण आन्सर शीटचं जे बुकलेट आहे तोच क्वेश्चन पेपर पाहिजे तरच तुम्हाला योग्य प्रकारे इव्हॅल्युएशन होईल तुमचं. नाहीतर बी तुमच्या हातात येईल आणि इथं ए असेल असं होत नाही. पण झालं तर लक्षात ठेवा ह्या गोष्टी बेसिक. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी काही दिवसापासून युनिव्हर्सिटीचं जे म्हणतो आपण वेबसाईट किंवा सर्व्हर ते डाऊन होतं. ॲडमिट कार्ड विद्यार्थ्यांना डाउनलोडिंग करता येत नव्हते पण आता ॲडमिट कार्ड डाउनलोडिंग करता येत आहेत. युनिव्हर्सिटीचं सर्व्हर एकदम योग्य प्रकारे क्लिअर झालेला आहे. तुम्ही ॲडमिट कार्ड डाउनलोडिंग करण्यासाठी लॉग इन ID वापरू शकता. म्हणजेच तुमचं जे लॉग इन ID किंवा पासवर्ड हे दोन्ही वापरून तुम्ही डाउनलोडिंग करू शकता किंवा ॲप्लिकेशन नंबर किंवा सीट किंवा स्टुडंट नाव म्हणजे तुमचं नेम आणि बर्थ डेट यामार्फत पण तुम्ही डाउनलोडिंग करू शकता. तीन ऑप्शन आहेत. तिन्हीपैकी एक ऑप्शनने कुठूनही तुम्ही ॲडमिट कार्ड डाउनलोडिंग करू शकता. तर काहीच ही झाली बेसिक इन्फॉर्मेशन सेट एक्झामबाबत. मला बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट आल्या की सर सेट एक्झामचे OMR शीट याबाबत बेसिक गोष्टी सांगा म्हणून मी या गोष्टी डिस्कशन केल्या सर्व विद्यार्थ्यांच्या. आय होप
डाऊट क्लिअर वगैरे झाले असतील, जरी काही कमेंट असेल, तुमची काही क्वेरीज म्हणजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. तर काहीच व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू सो मच. आणि आपला कम्युनिकेशनचा पार्ट फर्स्ट म्हणजे आपल्या रिव्हिजनचा पार्ट फर्स्ट मी अपलोड केलेला आहे. पार्ट सेकंड आज थोड्या वेळाने मी अपलोड करेल. त्यानंतर कम्युनिकेशनचे 50 MCQs जे 2020च्या नेट आणि सेट एक्झामला विचारले होते ते आपण डिस्कशन करणार आहोत. तर काहीच व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू सो मच.